नमस्कार, मी प्रसाद जोशी. प्रेरणा क्रिएशन्स माझी कविता आयोजित ऑनलाईन कवी संमेलनामध्ये मी माझी कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे यमकांचा जुळारी. कवितेचं नाव आहे यमकांचा जुळारी. मी तर यमकाचा जुळारी. मी तर यमकांचा जुळारी. यमके जुळवितो भारी भारी. यमके जुळवितो भारी भारी. ट ला ट आणि म ला म. ट ला ट आणि म ला म जुळले की होते माझे काम. ट ला ट आणि म ला म जुळले की होते माझे काम. मी तर यमकांचा जुळारी. यमके जुळवितो भारी भारी. न जमली कधी फुटपट्टी आणि मीटर. न कधी जमली फुटपट्टी आणि मीटर. सदा उडवितो अभिजात प्रतिभेची टर. न जमली कधी फुटपट्टी आणि मीटर. सदा उडवितो अभिजात प्रतिभेची टर. मिळता प्रतिसाद उदंड. मिळता प्रतिसाद उदंड. सोडले सर्व मापदंड. मिळता प्रतिसाद उदंड. सोडले सर्व मापदंड. मी तर यमकांचा जुळारी. यमके जुळवितो भारी भारी. कसली न लज्जा कसले न उरले भान. कसली न लज्जा कसले न उरले भान. मुक्त मुक्त म्हणत झालो बेभान. मुक्त मुक्त म्हणत झालो बेभान. राखण्या विसरलो शुद्ध लेखनाचे पण भान. राखण्या विसरलो शुद्ध लेखनाचे पण भान. मी तर यमकांचा जुळारी. यमके जुळवितो भारी भारी. काय म्हणतील ते सर्व. काय म्हणतील ते सर्व कवी आणि लेखक. काय म्हणतील ते सर्व कवी आणि लेखक. नाहीत काही वाङ्मय मूल्य ही तर नुसती फेकाफेक. नाहीत काही वाङ्मय मूल्य ही तर नुसती फेकाफेक. मी तर यमकांचा जुळारी. यमके जुळवितो भारी भारी. भारी भारी. काय म्हणतील ते सर्व. काय म्हणतील ते सर्व कवी आणि लेखक. काय म्हणतील ते सर्व कवी आणि लेखक. नाहीत काही वाङ्मय मूल्य ही तर नुसती फेकाफेक. नाहीत काही वाङ्मय मूल्य ही तर नुसती फेकाफेक. मी तर यमकांचा जुळारी. यमके जुळवितो भारी भारी. नकारे बाबानं एवढे रागे भरू. नकारे बाबानं एवढे रागे भरू. नको एवढी काळजी करू. नकारे बाबानं एवढे रागे भरू. नको एवढी काळजी करू. मी तर एक वाट चुकलेला वाट सरू. मी तर एक वाट चुकलेला वाट सरू. घ्याल सांभाळून हे लिखाण गल्ला भरू. घ्याल सांभाळून हे लिखाण गल्ला भरू. मी तर यमकांचा जुळारी. यमके जुळवितो भारी भारी. जगतो चार कमेंट आणि लाईक वरी. जगतो चार कमेंट आणि लाईक वरी. सुचले की उतरवतो कागदावरी. सुचले की उतरवतो कागदावरी. भिस्तती सर्व शब्दावरी. भिस्तती सर्व शब्दावरी. नुरते मग मनी काही. नुरते मग मनी काही. ठाऊक आहे हे. ठाऊक आहे हे आहे काहीच्या काही. ठाऊक आहे हे आहे काहीच्या काही. मी तर यमकांचा जुळारी. यमके जुळवितो भारी भारी. ट ला ट आणि म ला म.